नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ टॅग आणि BDI टॅगविषयी माहिती घेणार आहे। सर्वात पहिले समजून घ्या व्हिडिओ काय असतं। बाय डायरेक्शनल आउटपुट। बाय डायरेक्शनल आउटपुट म्हणजे काय की नॉर्मली जे टेक्स्ट आपण लिहितो ते असतात एक तर लेफ्ट टू राईट असतात किंवा राईट टू लेफ्ट असतात। नॉर्मली आपल्या ज्या इंडियन लँग्वेजेस ज्या आहेत जसं हिंदी, मराठी, गुजराती, इंग्लिश ह्या ज्या सगळ्या लँग्वेजेस ह्या लेफ्ट टू राईट लिहिले जातात। लेफ्टपासून सुरुवात करतो आणि राईटला लिहिले जातात। बट जसं की उर्दू एक लँग्वेज जी काय आहे की राईटकडून सुरुवात होते आणि लेफ्टकडे येते, म्हणजे उलटी लिहिले जाते। मग त्यालाच म्हणतात बाय डायरेक्शनल आउटपुट। मग बाय डायरेक्शनल आउटपुट केव्हा वर्क करतं, कशासाठी असतं ते की ज्यावेळेस तुम्हाला डायरेक्शन चेंज करून ते टेक्स्ट तुम्हाला लिहायचं असतं। नॉर्मली सगळे जे टेक्स्ट असतात तुमचे ते लेफ्ट टू राईटच येतात, बट जर तुम्हाला ओव्हर राईट करायचं आहे, त्याला राईट टू लेफ्ट करायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ टॅग यूज करू शकतात। पण हा व्हिडिओ टॅग केव्हा यूज करतो, ज्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्ही ॲट्रिब्यूट यूज केलं तरच। ॲट्रिब्यूट काय यूज करायचं, तुम्हाला डायरेक्शन द्यायची, त्याला DIR म्हणून द्यायचे आणि तिची डायरेक्शन सेट करायची राईट टू लेफ्ट पाहिजे की लेफ्ट टू राईट पाहिजे। ठीक आहे, आता ठीक आहे, तुम्ही वेबसाईट तयार केली, एक तुमची समजा उर्दू लँग्वेजमध्ये वेबसाईट तयार केली, तिच्यामध्ये राईट टू लेफ्ट टेक्स्ट आहे। बट काही टेक्स्ट तुमच्याकडे अशा असू शकतात की जे तुम्हाला राईट टू लेफ्ट लिहायचं, मग तिथं तुम्हाला व्हिडिओ टॅग पुन्हा यूज करावा लागणार, पुन्हा त्याला ओव्हर राईट करावं लागणार, त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्सिटी येऊ शकते। म्हणून काय केलेलं आहे, एक BDI नावाचा टॅग इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे। हा BDI टॅग काय करतो की तुमची जे याचं टेक्स्ट जे तुमचं चालत आलेलं आहे आतापर्यंत, ठीक आहे, त्याला तो इंटरप्ट करत नाही। ठीक आहे, तुम्ही ॲज इट इज जसं लिहिलेलं असेल तो ॲज इट इज तुम्हाला दाखवणार। नॉर्मली हा BDI टॅग कुठं यूज केला जातो, जिथं तुम्हाला युजरच्या कमेंट्स घ्यायच्या आहेत। आता तुम्हाला माहीत नाही युजर कसा लिहिणार आहे, राईट टू लेफ्ट लिहिणार आहे की लेफ्ट टू राईट लिहिणार आहे, पण तुम्हाला युजरची कमेंट ॲज इट इज दाखवायची आहे। मग त्यावेळेस तुम्ही BDI टॅग यूज करू शकता। आता आपण याचं एक्झाम्पल बघू, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात बसेल ते। हे बघा, इथपर्यंत आपलं इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे। आता हे सॅम्पल टेक्स्ट आहे, ठीक आहे, हे आपलं रेफरन्स टेक्स्ट आहे। इथे काय केलेलं आहे, मी तेच टेक्स्ट घेतलं पण त्याला एक व्हिडिओ टॅग लावलेला आहे आणि व्हिडिओ टॅगमध्ये जर डायरेक्शन सेट केलेलं आहे राईट टू लेफ्ट। आता राईट टू लेफ्ट सेट केल्यानंतर बघा त्याचं आउटपुट काय येतं, दिस इज अ सॅम्पल टेक्स्ट। पूर्ण टेक्स्ट उलटं आलेलं आहे, राईटपासून सुरू झालं लेफ्टपर्यंत संपलं। बट आता मला काय करायचं आहे, माझं टेक्स्ट असंच राहिलं पाहिजे, बट हा जो सॅम्पल टेक्स्ट जो वर्ड आहे हा ॲज इट इज आला पाहिजे। मग त्याच्यासाठी काय करणार मी काय करणार, सेम एक्झाम्पलमध्ये हे जे सॅम्पल टेक्स्ट जे आहे मी त्याला BDI टॅग लावणार। मग BDI टॅग काय करेल, माझ्यासाठी सॅम्पल टेक्स्ट सोडून बाकीचं टेक्स्ट चेंज करेल। हे बघा, सॅम्पल टेक्स्ट तसंच आहे, बट बाकीचं दिस इज अ एवढं टेक्स्ट तुमचं चेंज झालं। अशा पद्धतीने हे डायरेक्शनल टेक्स्टचं जे एक्झाम्पल यूज होतं। नॉर्मली आपल्याकडे यूज होत नाही, बट जर तुम्हाला कधी अशा साईटवर काम करण्याची गरज पडली जिथे तुम्हाला लेफ्ट टू राईट लँग्वेज यूज करायची आहे किंवा युजर कमेंटमध्ये तुम्ही हा टॅग यूज करू शकता। ठीक आहे, आता याचा बायोडाटा बघूया आपण। दोन्ही टॅगचा बायोडाटा सेमच आहे, दोघंही पेअरमध्ये येतात, दोघंही इनलाईन आहे, दोघांना सगळे ब्राउझर सपोर्ट करतात आणि दोघांनाही सर्व प्रकारचे ॲट्रिब्यूटसुद्धा सपोर्ट करतात। फक्त हा जो BDI टॅग जो आहे, ठीक आहे, जो की तुमच्या डायरेक्शनला प्रिव्हेंट करतो चेंज होण्यापासून, तो HTML5 मध्ये नव्याने ॲड करण्यात आलेला आहे। ठीक आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्रोनेम आणि ॲब्रिव्हिएशनविषयी माहिती घेऊया। धन्यवाद।